इजिप्त संस्कृती. मुलांनो, आपण पाहिले की मेसोपोटेमिया संस्कृती ही युफ्रेटिस नदीकाठी विकसित झाली. त्याचप्रमाणे आफ्रिका खंडातील नाईल नदीकाठी इजिप्तमधील संस्कृती विकसित झाली. आफ्रिका खंडातील उत्तरेला जगातील सर्वात मोठे सहारा वाळवंट आहे. या वाळवंटाच्या पूर्व भागातून नाईल नदी वाहते. ऐतिहासिक काळापासून इजिप्तमधील जीवन संपूर्णपणे नाईलवर अवलंबून आहे. इजिप्तमधील शहरे व गावे प्रामुख्याने नाईलच्या काठावरच वसलेली आहेत. नाईल नदी पावसाळ्यात येणाऱ्या पुराच्या वेळेस आपल्याबरोबर वाहून आणलेला गाळ नदी काठांवर आणून टाकते. त्यामुळे तिच्या काठावरील जमीन अत्यंत सुपीक झालेली आहे. इजिप्त संस्कृतीतील लोक नाईल नदीला पूर आल्यानंतर त्यावर बंधारे बांधून पाणी अडवीत. त्या पाण्यातील गाळ म्हणजेच माती कचरा खाली तळाला गेल्यानंतर ते पाणी शेतीसाठी वापरत असत. इजिप्त संस्कृती ही पिरॅमिड्ससाठी प्रसिद्ध आहे. आज काही पिरॅमिडची पडझड झाली असली तरी बरेच पिरॅमिड्स सुस्थितीत आहेत. अशी इजिप्त संस्कृती होती. चीन संस्कृती. चीनी संस्कृती ही जगातील प्राचीन संस्कृतींमधील एक मानली जाते. चीन आशिया खंडाच्या पूर्वेला आहे. चीनची भाषा ही जगातील सर्वात जुनी लिहिली जाणारी भाषा आहे. ती आजसुद्धा वापरत आहे. जसा इजिप्त संस्कृतीचा विकास नाईल नदीकाठी झाला, तसाच चीनच्या नागरी संस्कृतीचा विकासही होयांगहो नदीच्या खोऱ्यात झाला. चीन देशाच्या परंपरेनुसार त्यावेळचा चीनचा राजा हुआंगदी याने शेती, पशुपालन, चाके असलेली वाहने, जहाजे, कापड इत्यादीची सुरुवात केली असे मानले जाते. त्या राजाच्या राणीने रेशीम उत्पादन करण्यास सुरुवात केली. रेशीम रंगवण्याचे तंत्र तिने शोधून काढले असे चीनी लोक मानतात. त्यामुळे चीनला रेशमाचा देश म्हणून ओळखले जाते. चीनमधील लोयांग, चांगान, बीजिंग ही चीनी संस्कृतीतील महत्त्वाची शहरे होती. यातील बीजिंग हे शहर चीनची सध्याची राजधानी आहे.